आपलं स्वागत। आज आपण व्हेज तवा फ्राय बनवणार आहोत। व्हेज तवा फ्रायसाठी जे साहित्य लागते ते प्रथम आपण पाहूया। बऱ्याचशा भाज्या घरामध्ये ज्या उपलब्ध भाज्या असतात त्या सगळ्या जरी आपण वापरल्या तर त्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलंच आहे। इथं मी ही जी भेंडी घेतली तर प्रत्येक भाजी आपल्याला अशी उभी काप करून घ्यायची। ही भेंडी आहे। हा बटाटा मी 3 ते 4 वेळा धुवून घेतलाय की याचा स्टार्च जरा कमी व्हावा। त्यानंतर फ्लावर जो आहे तो फ्लावर सुद्धा मी अशी याची फुलं मोठी मोठी फुलं करून घेतलेले आहेत। इथे ढबू मिरची आहे आणि त्याचबरोबर आपली तिखट मिरची सुद्धा जी आपण फोडणीसाठी वापरतो ती थोडी घेतली आणि ढबू मिरच्या 2 घेतलेल्या आहेत। हे गाजर आहे, त्यानंतर वांग्याचे पण मी असे काप करून घेतलेले आहेत। या भाज्यांचा आपण वापर करणार आहोत। सर्व भाज्या आपण तव्यावरती एक एक करून फ्राय करून शॅलो फ्राय करून घेणार आहोत। आता आपण इथं तवा ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे। आता एक एक भाजी आपण याच्यामध्ये टाकून छान शॅलो फ्राय करून घेणार आहोत। आपण मगाशी बघितल्याप्रमाणे तव्यामध्ये या सगळ्या भाज्या अशा पद्धतीने आपण शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत। आता ह्या भाजीसाठी आपण जी ग्रेव्ही बनवतो त्यासाठी आपण प्रथम जे साहित्य लागते त्यामध्ये 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे। ही कांद्याची पात मी घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय। मीठ, जिरे पावडर, तिखट, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर, त्यानंतर हे आलं जे आहे ते मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, लसूण सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे। ही कसुरी मेथी घेतलेली आहे बारीक करून आणि हे जे दही आपलं असतं त्या दह्यातलं पाणी मी चाळणीनं निथून घेऊन असं घट्ट दही घेतले म्हणजे जेणेकरून मसाल्यामध्ये दही टाकल्यानंतर मसाला फुटत नाही आणि नेहमी आपण वापरतो ते शुद्ध शेंगतेल। तव्यामध्ये जे आपण तेल घातले ते आता गरम झाले। आपण हा कांदा असा मस्त गुलाबी लाल त्याच्यावरती परतून घेऊया। गॅस थोडासा मोठाच करायचा आहे आपल्याला। कांदा भाजून झालेला आहे। आता हे आपण आलं आणि लसूण त्यानंतर हा टोमॅटो टाकून परतून घेतो। टोमॅटोला सुद्धा चांगलं छान भाजून घ्यायचे। आता याच्यानंतर आपण हे पातीचा कांदा टाकतोय तरी जरासा छान परतून घ्यायचा, एक वेगळी चव येते। आपला पातीचा कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सुंदर असं भाजून झालेलं आहे। आता आपण हे मसाले ते टाकूया। त्याच्यामध्ये ही आमचूर पावडर घेतली आहे 1 चमचा मी ते घालते। त्याच्यानंतर काळी मिरी पावडर मी अर्धा चमचा घेतली ती घालते। हे जिरे पावडर आहे 1 चमचा, सगळं मिक्स करूया। चवीनुसार मीठ घालतोय आपण, याला किती मीठ लागेल तेवढा अंदाजाने मी या ठिकाणी घेतले। आणि सगळ्यात म्हणजे आपल्या आवडीचं तिखट आपल्याला किती आवडतं त्या पद्धतीने तिखट तुम्ही घालायचे। मी 2 चमचे तिखट घेतलेलं आहे। हे सगळं मिक्स करूया छान। हे सगळं आता मसाले एकत्र झालेले आहेत। हे जे मी तुम्हाला मगाशी सांगितले ते दही असं आपण त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे दही आपण याच्यामध्ये घालतोय। मिक्स करायचं आहे आणि हे करत असताना आपण थोडं पाणी घालतोय जरासं, म्हणजे या मसाल्यामध्ये जास्त चांगलं मिक्स होते। खूप सुंदर मसाल्याचा वास येतोय। त्याच्यामध्ये आपण ही कसुरी मेथी घातली, एक 2 मिनिटं याला आपण शिजवणार आहोत।
हे बघा दह्यातलं पाणी आपण का काढलं, तर दह्यात पाणी ठेवलं तर हा मसाला फुटू शकतो, पण दह्यातलं पाणी काढून आपण घट्ट दही घेतलं आणि नंतर हा मसाला एकजीव होण्यासाठी आपण साधं पाणी वापरल्यामुळे किती सुंदर असा मसाला एकजीव झालेला दिसतोय बघा। आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला पावडर 1 चमचा टाकतोय आणि ती सगळीकडे मिक्स करून घेते। तयार मसाल्यामध्ये आपण आता सगळ्या भाज्या मिक्स करतोय। सगळ्या भाज्या आपण मिक्स करू, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार। हे अशा आपल्या सगळ्या भाज्या घालून आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि आपली भाजी आता व्हेज तवा फ्राय तयार झालेली आहे। आपण आता या घरगुती नान बरोबर ही भाजी खाऊया। आता घरगुती नान कसे तयार करायचे हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। नेहमीप्रमाणे मी तुम्हाला चव घेऊन दाखवते भाजीची, खूपच सुंदर झालेली आहे। आता आपली व्हेज तवा फ्राय तयार झालेली आहे। मी चव सुद्धा पाहिलेली आहे, तुम्ही पाहिलंच, खूप छान झालेली आहे। तुम्ही पण करून पहा। माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनेल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।